नमस्कार, गुलमोहर किचनमध्ये आपलं स्वागत आहे। आज मी उडदाच्या पापडासाठी जो मसाला लागणार आहे त्याचा व्हिडिओ आज बनवलेला आहे। खूप छान आणि खूप मस्त असे हे उडदाचे पापड होतात हा मसाला केला तर। इथे 20 ग्रॅम हे मिरे घ्यायचे आहेत। या चमच्याने जर घेतले तर 4 चमचे हे मिरे होतात आणि शक्यतो हे मोजूनच घ्यायचे आहेत। हे जे मिरे आहेत ते आता मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर करून घ्यायचे आहे किंवा कुटूनही घेतले खलबत्त्यात तरी पण चालू शकतं। हे पहा, या प्रकारे हे करून घ्यायचे आहे। त्यानंतर आता एका ताटामध्ये हे काढून घ्यायचं आहे व व्यवस्थित असं हे पाखडून घ्यायचं आहे, म्हणजे जी काळी जी भुकटी झालेली आहे ती अशी काढून घ्यायची आहे। हे पहा, हे सर्व जे पांढऱ्या रंगाचं जे आहे ते खाली घ्यायचं आहे आणि हा जो भुगा झालेला आहे तो काढून घ्यायचा आहे, म्हणजे पापडाला कलर हा काळा येत नाही। हे असं व्यवस्थित पाखडून घ्यायचं आहे। हे पहा, इथे हे जे मिरे आहेत हे व्यवस्थित असे करून घ्यायचे आहेत आणि हे पहा, ही जी पावडर झालेली आहे किंवा त्याचे जे साल काळे निघालेले आहेत ते काढून घ्यायचं आहे। आता हे जे काळं निघालेलं आहे ते एका चाळणीमध्ये टाकायचं आहे आणि चाळून घ्यायचं आहे। हे पहा, हे जे मिऱ्याचं फोलपट आहे ते आता टाकून द्यायचं आहे। तर आता ही जी चाळून घेतलेली मिरे पावडर आहे ती तुम्ही मठ्ठ्यासाठी किंवा मसाले ताक बनवण्यासाठी हिचा उपयोग करू शकता। हे आता मिरे हे तयार आहेत आणि त्यानंतर सोडा घ्यायचा आहे। तर इथे 50 ग्रॅम हा बेकिंग सोडा घ्यायचा आहे। आता हा सोडा एका वाटीमध्ये घालायचा आहे। हा जो सोडा आहे तेवढंच आपल्याला मीठ घ्यायचं आहे। इथे पाहू शकता तुम्ही, जेवढा सोडा घेतला होता तेवढंच हे मीठ घेतलेलं आहे, म्हणजे सोडा 50 ग्रॅम आणि मीठ 50 ग्रॅम घ्यायचं आहे। खडा हिंग 10 ग्रॅम घ्यायचा आहे। आता हा जो हिंग आहे तो कुटून घ्यायचा आहे, कुटून चाळून घ्यायचा आहे, कारण खडा हिंग थोडासा कडक असतो। खडा हिंग मी बत्त्यामध्ये थोडासा बारीक कुटून घेतला आणि नंतर मिक्सरमधून काढलेला आहे। खडा हिंग झाल्यानंतर 2 चमचे जिरे घ्यायचे आहेत। 2 चमचे जिरे घेतलेले आहेत। आता मी यामध्ये पापड खार अजिबात वापरलेला नाही आहे, म्हणजे मी पापड करताना पापड खाराचा वापरच करत नाही। पापड खाराने कधीकधी लाल पापड होऊ शकतात। आता हे सर्व मिक्स करायचं आहे। यामध्ये जिऱ्याचा वापर का केलेला आहे, कारण उडदाचे पापड जे करणार आहे ते फक्त तळण्यासाठी मी वापरणार आहे। त्याच्यामुळे जिऱ्यामुळे खूप छान अशी चव त्याला येते। आणि जर तुम्हाला उडीद आणि मूग डाळीचे एकत्र जर करायचे असतील तर फक्त जिरे यातून कट करायचे आणि आहे तेच माप तुम्ही ठेवून पापड करा, खूप छान होतात। एवढे मस्त असे फुलले जातात ते।
शक्यतो पापड ज्या दिवशी करायचे आहे त्याच्या आदल्या दिवशीच हा मसाला करून ठेवायचा आहे, म्हणजे सोपं पडतं. हा मसाला तुम्ही एकदा करून बघा. नेहमी याचप्रमाणे प्रमाण घेताल आणि नेहमी म्हणजे विकत पण आणायची गरज नाही मसाला, आणि चव पण त्याची खूप छान होते. इथे मिऱ्याचा वापर हा 15 ग्रॅम जरी तुम्ही घेतले तरी पण चालू शकतं, पण मिरे कुटल्यानंतर त्यामध्ये एक दीड चमचा तरी त्याचं ते फोलकट वगैरे निघलं जातं, म्हणून मग मी इथे 20 ग्रॅम मिऱ्याचा वापर केलेला आहे. आणि उडदाच्या डाळीसाठी मिऱ्याचा वापर जर जास्त केला तर खूप छान असे चवदार असे पापड होतात. या व्हिडिओमध्ये मी फक्त मसाला कसा बनवायचा हे दाखवलेलं आहे, आणि आता पुढच्या व्हिडिओमध्ये पापडाचं पीठ कसं मळायचं आणि पापड झाल्यावर तळून पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.